नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत वांग्याचं भरीत। त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊ। ही दोन आपण वांगी घेतलेली आहे। हे दोन कांदे मी चिरून घेतले आहेत बारीक। हे 3 बारीक मिरच्या चिरलेल्या आहेत आणि कोथिंबीर, चवीपुरतं मीठ। आपण आता ह्याला 2 भाग करून ठेवलेले आहेत, म्हणजे पूर्णपणे कापून नाही ठेवलेलं आहे। आणि हे आता गॅसवरती ठेवून आपल्याला भाजायचं आहे। गॅस आपण चालू केला आहे आणि आपल्याला हे मीडियम आचेवरती जसं भाजेल तसं आपल्याला परतून असं भाजायचं आहे। असं आपल्याला परतून अशी घ्यायचं आहे। आपलं आता हे वांग भाजून झालेलं आहे। भाजल्यानंतर असं हात लावलं की तो हात असा जातो। हे झालेलं आहे। बरोबर 8-9 मिनिटं आपल्याला लागलेली आहे भाजायला। आता आपण हे काढून घेऊ। आपली वांगी आता थंड झालेली आहे। आता आपण हे वरची कवर तिचं काढून घेऊया। हे असं वरून साल काढून घ्यायची आहे चारी बाजूने। आपल्या आता वांग्याची साल काढून झालेली आहे। आता आपल्याला हे असं बारीक कापून घ्यायचं आहे। हे असं बारीक आपल्याला कापून घ्यायचं आहे। आणि वांग हे आता चांगलं शिजलेलं आहे। शिजल्यामुळे हे पटकन सुट्ट झालेलं आहे। पहिल्यांदा आपण थोडं मीठ टाकून घेऊया। मीठ टाकून हे चांगलं मिक्स करून घेऊ। आता मिरची टाकून घेऊया। आता कांदा टाकून घेऊया। हे 2 छोटे कांदे मी कापून घेतलेले। कांदा टाकल्यावर आपण चांगलं मिक्स सगळं करून घेऊया। थोडा अजून आपल्याला मीठ लागणार आहे, कारण कांदा मी आता टाकलेला आहे आतमध्ये। आता कोथिंबीर टाकून घेऊ। कोथिंबीर टाकून हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊ। असं हे झटपट वांग्याचं भरीत 10 मिनिटात तयार होतं। आपलं वांग्याचं भरीत बनून तयार झालेलं आहे। आता हे मी तुम्हाला काढून दाखवते। झटपट वांग्याचं भरीत 10 मिनिटात आपलं रेडी झालेलं आहे आणि खूप चविष्ट झालेलं आहे। तर हे असं रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा। ही रेसिपी तुम्हाला पण सगळ्यांना आवडेल। आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।